Uh, in the last lecture, we are starting our topic with the Shikimic acid pathway from the topic metabolic pathways of the higher secondary plants. In this topic, we have completed in the last lecture with the different metabolic pathways. Okay, general metabolic pathways. And its basic introduction means in that आपण शिकलो होतो की बेसिक मेटाबॉलिक पाथवेज कसे होतात, त्याच्यापासून प्रायमरी मेटाबॉलाइट्स आपल्याला कसे मिळतात आणि त्या प्रायमरी मेटाबॉलाइट्सपासून जे रिक्वायर्ड सेकंडरी मेटाबॉलाइट्स आहेत ते आपल्याला कसे ऑब्टेन्स होतात. ओके, सो नाऊ ॲज आपण जे आधी बेसिक इंट्रोडक्शन बघितलं वेगळ्या मेटाबॉलिक पाथवेचं, लाईक वॉज दॅट the Shikimic acid pathway is similarly known. Shikimic acid pathway is the basic metabolic pathway. त्याच्यामध्ये काय होतं आहे की वेगळे बायोसिंथेसिस होऊन वेगळे रिक्वायर्ड जे आपल्याला मेटाबोलाइट्स असतात ते आपल्याला प्रोव्हाइड केले जातात त्या पाथवेमुळे. आणि इट इज अ सिरीज ऑफ केमिकल रिॲक्शन विथ द यूज ऑफ इंटरमिजिएट्स टू गेट अ फायनल रिक्वायर्ड metabolic product, which might be a essential, it might be a primary or the secondary. Okay, आता metabolic pathway is what? Metabolic pathway is a sequence or a series of chemical reactions which are catalyzed by the enzymes. These sequence of chemical reactions which are occurring inside the cell, we call them as a metabolic pathways. Okay, acid pathway is also one of the metabolic pathway among all the pathways which are occurring in the cells, inside the cells of the living organisms. So Shikimic acid pathway is basically a biosynthesis pathway which provides precursor for the aromatic amino acids. In bacteria, fungi, or in some plants, in some, but this pathway is not occurs in animals including human beings. आता biosynthesis pathway म्हणजे काय? Biosynthesis or biosynthetic pathway is that pathway which occurs inside the cell or inside the cells of the organism. सो जे काय बॉडीच्या अंदर पाथवेज होतात, आतमध्ये होतात, त्यांना आपण बायोसिंथेटिक पाथवे असं म्हणतो. आणि हा जो बायोसिंथेटिक पाथवे आहे शिकेमिक ॲसिड पाथवे इज इम्पॉर्टंट pathway for the biosynthesis of aromatic amino acid. So कोणते aromatic amino acid? So it is first one is the phenylalanine, second one is the tyrosine, and third one is the tryptophan. सो ह्या तीन जे ॲरोमॅटिक अमायनो ॲसिड आहेत, फिनिलॅलानिन, टायरोसिन, ट्रिप्टोफॅन, या तीन अमायनो ॲसिड्सची फॉर्मेशन होते किंवा सिंथेसिस होते त्यातलं. आणि ही जी फिनिलॅलानिन, टायरोसिन आणि ट्रिप्टोफॅन फॉर्म होत आहेत त्यांच्यामध्ये ही जी प्रोसेस होते या सिंथेसिस पाथवेमध्ये, त्याच्यामध्ये एक इंटरमिजिएट फॉर्म होतो दॅट इज शिकेमिक ॲसिड. म्हणून या पाथवेला या की इंटरमिजिएट शिकेमिक ॲसिड फॉर्म होतो, म्हणून या पाथवेला आपण नाव दिले शिकेमिक ॲसिड पाथवे. This pathway is also commonly known as its anionic form शिकेमेट. ओके, म्हणजे हा जो पाथवे आहे त्याच्यामध्ये अनायनिक शिकेमेट फॉर्म तयार होतो, म्हणून हा जनरली पाथवे शिकेमेट किंवा सायक्लोहेक्सेन, सायक्लिटॉल किंवा सायक्लोहेक्झिक अनबॅक्सिलिक ॲसिड या नावाने सुद्धा वेल नोन आहे. जनरली द नेम इज डिराइव्ड, or the name of the shikimic acid pathway is come from the Japanese flower shikimi, which is a Japanese star anise, and from which it was first isolated in 1885 by John Frederick Ekman. And the elucidation after
जरी ते 1885ला फाउंड झालं की शिकिमीमध्ये ऑब्झर्व झालं ते शिकिमिक ॲसिड, तरी पण त्याचं जे इल्युसिडेशन होतं, स्ट्रक्चरल इल्युसिडेशन होतं, ते 50 years लेटर करण्यात आलं. अँड दिस शिकिमिक ॲसिड इज ऑल्सो अ ग्लायकोसाइड पार्ट ऑफ सम ऑफ द हायड्रोलायझेबल स्टॅनिन्स. आता दोन टाईपचे मेटाबॉलाइट्स असतात, प्रायमरी मेटाबॉलाइट्स आणि सेकंडरी मेटाबॉलाइट्स. आता सॉरी दोन टाईप्सचे अमायनो ॲसिड्स असतात. फर्स्ट वन इज द इसेन्शियल अमायनो ॲसिड, नॉन इसेन्शियल अमायनो ॲसिड. इसेन्शियल अमायनो ॲसिड्स जे असे असतात की जे आपल्या बॉडीमध्ये ऑलरेडी प्रेझेंट असतात. they are not required for the body but they are present, they are called as non-essential amino acids. म्हणजे जे बॉडीला गरजेचे असतात पण बॉडी तयार करत नाही ते इसेन्शियल, आणि जे गरजेचे नसतात आणि बॉडी तयार करू शकते ते म्हणजे बॉडीमध्ये प्रेझेंट असतात ते म्हणजेच नॉन इसेन्शियल अमायनो ॲसिड्स. ॲसिड पाथवे हा जो आहे ॲसिड पाथवे, इट इज अ की इंटरमिजिएट्स from the carbohydrate for the biosynthesis of C6 to C6C3 unit, which is called as propane derivatives. हा जो आता आपण म्हटलं की शिकेमिक ॲसिड इज अ की इंटरमिजिएट फ्रॉम द कार्बोहायड्रेट. तो आपण बघितलं की कार्बोहायड्रेटचे पाथवेज असतात, कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमचे पाथवेज असतात, ज्याचे ग्लायकोलिसिस किंवा पेंटोज फॉस्फेट पाथवे. त्याचे जे इंटरमिजिएट्स असतात त्या इंटरमिजिएट्सपासून शिकेमिक ॲसिडचं फॉर्मेशन होते. सो इट इज अ की इंटरमिजिएट्स फ्रॉम द कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम डेरिव्हेटिव्स. सो तो जो शिकेमिक ॲसिड आहे तो शिकेमिक ॲसिड या कार्बोहायड्रेट डेरिव्हेटिव्ह इंटरमिजिएट्सपासून डिराईव्ह झाला, तो यूज होतो बायोसिंथेसिस ऑफ द C6C3 युनिट. हा आपण C6C3 युनिट का म्हणतो आहे, कारण की ही जी C6 ग्रुप आहे ती जी ॲरोमॅटिक रिंग आहे त्याला एक साईड चेन प्रोपेन ग्रुप अटॅच असतो, म्हणून आपण त्याला म्हणतो फिनाइल प्रोपेन डेरिव्हेटिव्ह. सो हे जे शिकेमिक ॲसिड बनतं आहे, हे जे बनलं आहे ते इट इज डिराईव्ह फ्रॉम द कार्बोहायड्रेट, अँड दिस शिकेमिक ॲसिड इज यूज्ड for in different plants for the preparation of the phenyl propane derivatives.